नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज आपण एक ऑलराउंडर डिश बनवणार आहोत। तिखट दशमी बनवणार आहे आणि तिच्याबरोबर एक टँगी लसणाची चटणी बनवणार आहे। आता आपण दशमी बनवायला सुरुवात करूया। दशमीमध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ आहे। हे 1/4 कप बाजरीचं पीठ आहे। हे पुन्हा कळण्याचं पीठ, तुम्ही माझी भाकरी आणि पुरी जे बघितलं आहे तेच। आणि कळण्याचं पीठ नसेल तरी काही हरकत नाही, ज्वारीचं पीठ टाकलं तरी चालेल। ते 1/3 कप आहे। आपलं बेसन पीठ हे पण 1/3 कप आहे। चिमूटभर हिंग, थोडंसं जिरं मी इथे कच्चंच टाकते, ते वाटून नाही घेतलंय। इथे 3 मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि लसूण हे क्रश केलंय। लसणाच्याही 5-6 पाकळ्या आहेत। थोडी तीळ, हळद अर्धा टीस्पून आणि ओवा हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया। लगेचच मी मीठ टाकते। आता दशम्यांचं कसं असतं ना, बरेच जण दशम्यांमध्ये मेथी टाकतात, कोणी पालक टाकतात। मध्ये मी बघा आंबाडीची भाजी तुम्हाला करून दाखवली ना, ती सुद्धा यामध्ये खूप छान लागते। पण आज मी आपल्याला पालक टाकून दाखवणार आहे। पालकाची 7-8 पानं घेतली आहेत, धुतली स्वच्छ आणि बारीक चिरली आहेत। कोणी ना दुधी भोपळाही टाकतात, तोही छान लागतो। इथे आता पालकाला थोडंसं पाणी सुटेल म्हणून मी थोडं तेल टाकून घेते। चवीपुरती कोथिंबीर जास्त टाकणार नाहीये। आता हे मिक्स करून घेऊया। पालकाला जरा पाणी सुटेल म्हणून मी लगेच पाणी टाकणार नाहीये। आधी थोडंसं त्याला कालवून घेते, चांगलं ढवळून घेते आणि मग पाणी टाकते। पाणी जरा बेतानीच टाकायचं, बघायचं की किती ओलं आहे आणि पाण्याची किती गरज आहे त्याला। आम्ही तर लहानपणी ना बऱ्याच प्रवासात दशम्या हा प्रकार बऱ्यापैकी खाल्लाय। दशमी करायला घेतलं ना की अगदी लहानपणाची आठवण माझी जागी झाली बघा। लहानपणी ना आम्ही जेव्हा प्रवासाला निघायचो, भावंड असायचे बरोबर, आई वडील, आणि रात्री आईचं सुरू व्हायचं की चला आता उद्या प्रवासाला जायचं आहे, आज रात्री आपल्याला दशम्या करायच्या आहेत। दशमी, पुरी, तिखट पुरी, गोड पुरी असा मस्त बेत असायचा। दशमीचा हा प्रकार माझा खूप फेवरेट आहे। जशी आपण पालकाची दशमी केली आहे ना, तशी आई मुळ्याची सुद्धा दशमी करायची। ती सुद्धा अतिशय छान लागते। जो मुळा असतो तो किसून घ्यायचा आणि पानं आपण जसे मिरची आणि लसूण वाटलेत ना तसं ते वाटून घ्यायचं आहे मिक्सरला। आपलं दशम्यांचं पीठ छान मळून झालं आहे। आता फक्त थोडा तेलाचा हात मी लावून ठेवते। दशम्यांचं पीठ झालं आहे। आता 10 मिनटं त्याला रेस्ट होऊ देऊ आणि मग दशम्यांना सुरुवात करू। 10 मिनटं झालेत, आपलं पीठ छान रेस्ट झालं असणार। आता मी दशम्यांना सुरुवात करते। एका बाजूला तवा गरम करायला ठेवते। छान आपलं पीठ छान झालंय। इथे ह्या बाजूला मी गव्हाचं पीठ घेतलंय, ते थोडंसं लावून घेते। थोडं आतमध्ये घडीची पोळी जसं करतो ना तसं तेल लावून घेतलंय। दशम्यानं थेपल्यांसारखे एकदम पातळ नसतात किंवा बारीक नसतात, किंवा थालीपीठसारखे जाडही नसतात। थेपल्यांपेक्षा थोड्या जाड असतात। आपली दशमी झाली आहे, हे बघा एवढं असं जाडसर ठेवावं लागतं, थेपल्याइतकं पातळ नाही आहे। आपला तवा गरम झाला आहे। दशमी चांगली भाजून झाली आहे। आता मी तिला तेल लावते। तेल दोन्ही बाजूनी छान तेल लावायचं, ती आपली बरेच दिवस टिकते, निदान 3 दिवस तरी आरामात टिकते।
असं दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं, म्हणजे ती जास्त दिवस टिकते. अशाच प्रकारे मी आता बाकीच्या दशम्याही करून घेते. आपलं जेवढं प्रमाण होतं ना पिठाचं पालकाचं, तेवढ्या याच्यात 13 दशम्या आपल्या झाल्या आहेत. म्हणजे जवळपास 3 ते 4 जणांना आरामात होतील. तुम्ही अगदी गरमागरम खातायत ना, तेव्हा बटर टाकून खाल्लं तरीही अतिशय सुंदर लागते ही. आपल्या पालक दशम्या तयार झाल्या आहेत. आता लाल मिरच्यांची आणि लसणाची एक आंबट गोड चटणी आपण बनवून घेऊया. यामध्ये मी ह्या साध्या आपल्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. त्या 3 ते 4 तास मी भिजत घातल्या होत्या आणि त्या मी मिक्सरला लावते. आता जवळपास 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आहेत. ही चिंच आणि हा गूळ. गूळ तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जेवढा गोड हवा आहे ना तेवढा तुम्ही टाकू शकतात. मी इथे 2 खडे घेतलेत आणि इथे हे जाड मीठ आहे. मी बऱ्याचदा ना अशी जेव्हा आपण शेवपुरीची चटणी असते ना लसणाची, ती असू देत किंवा ही असू देत, तेव्हा मी जाड मीठ वापरते. ते तुमच्या अंदाजानुसार. अगदी थोडं मी तेल टाकणार आहे. ही देखील चटणी ना जवळपास 2 ते 3 दिवस आरामात वरती टिकू शकते. फ्रीजमध्ये ती महिनाभर राहते. थोडंसं पाणी बघूया अंदाजानुसार. आपल्या अजून पातळ हवी असेल तर अजून पातळ करूया. बघूया आपण किती बारीक झाली आहे. आपल्याला इथे अजून थोडं पाणी लागणार आहे. मी टाकते. बघूया, आपली चटणी बहुतेक झाली असेल. एकदम छान झाली आहे. आता मी ही चटणी एका बोलमध्ये काढून घेते. मस्त सुगंध येतोय, एकदम छान. थोडी झणझणीत तर आहेच. चिंच आणि गूळ असला ना की एकदम छान ती टँगी एक टेस्ट असते ना, ती येते ह्या चटणीला. आता आपण ह्या चटणीला तडका देणार आहोत. आपलं तडका पॅन छान गरम झालं ना की मी त्यामध्ये तेल टाकते. आपलं तेल छान गरम झालंय. आपण मेथ्या टाकणार आहोत. थोडासा हिंग, आपल्या चटणीला छान तडका बसलाय आणि आपली चटणी आता तयार आहे. आपली ऑलराऊंडर दशमी तयार झाली आहे. चटणी ही मस्त झाली आहे. मी प्लेटिंग कसं केलं ते तुम्हाला सांगते. दशमी, मिक्स लोणचं, हळद आणि मिरचीचं, ही छान चटपटीत लसूण मिरचीची चटणी, गाजर कांद्याचं सलाड आणि 2 मिरच्या. मस्त आपली डिश तयार झाली आहे. अशाच छान छान रेसिपी तयार करण्यासाठी बघत राहा रुचकर मेजवानी.